नमस्कार. धार्मिक चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. धार्मिक शास्त्रामध्ये सूर्याला प्रभावशाली ग्रह मानले गेले आहे. म्हणूनच सूर्याला ग्रहांचा राजा असे म्हणतात. सूर्य हा ऊर्जा आणि आत्मा यांचा कारक आहे. जर कुंडलीत सूर्य मजबूत स्थितीत असेल आणि शुभग्रहांच्या प्रभावाखाली असेल तर अशी व्यक्ती राजासारखी असते. सूर्याभिमुख व्यक्ती जीवनात उच्चस्थान प्राप्त करून मानसन्मान प्राप्त करतो. हे सूर्य अष्टकम स्तोत्र. आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर. दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोस्तुते. सप्ताश्वरथमारूढं प्रचण्डकश्यपात्मजं श्वेतपद्माधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं. लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं. हे गुणस्य महाशूरं ब्रह्मा विष्णु महेश्वरं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं. गृहीतं तेजपूज्यश्च वायु आकाशमेव च प्रभुत्वं सर्वलोकानां तं सूर्य प्रणमाम्यहं. बन्धूकपुष्पसङ्गाक्षं हारकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं. तं सूर्यजगत्कर्तारं महातेजप्रदीपनं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहं. तं सूर्यजगतानाथं ज्ञानविज्ञानमोक्षदं महापापहरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहम्. इति श्री शिवप्रोक्तसूर्याष्टकं सम्पूर्णं. श्री सूर्यनारायणार्पणमस्तु. सूर्यकवच. श्री गणेशाय नमः. याज्ञवल्क्यप्रणीत सूर्यकवच संस्कृत. याचा हा अनुवाद मराठी ओवीत केलासे. तद्ध्यानम. आधी करावे सूर्याचे ध्यान. दिव्यकांती सौभाग्यदान. शरीरासी आरोग्यदान. निजकिरणी जो करी. मुकुटजाचा दैपिक्तमान. मकरकुंडले तेजस्फुरण. प्रसरती सहस्रकिरण. सूर्यध्यान या परी. कवचम. भास्कर रक्षो शीर्षासी. ती द्विपमललाटासी. दीनमनी तो नेत्रांसी. वास्तरेश्वर कर्णद्वया. धर्मगुणी रक्षो नाकासी. वेदवाहन तो वदनासी. वनदरक्षा जिवेसी. कंठासी सुरवंदित. भाकर रक्षो खांद्यासी. जनप्रिय रक्षो वक्षस्थळासी. द्वादशात्मा मम पावलांसी. सर्वेश्वर सर्वांगा. हे सूर्यकवच सद्भावे. वृजपत्रावरी लिहावे. हातावरी ते बांधावे. हरी सिद्धी लाभती. अभंग स्नान करुनी. म्हणे जो एकाग्रमनी. स्वस्ते मनी अभ्यासोनी. करील जो चिंतनी. जो होईल रोगमुक्त. दीर्घायुषतया प्राप्त. सुखी आणि तुष्टपुष्ट. याची गुणे होईल. याज्ञवल्क्यांचे हे वचन. अनुवाद तयाचा करुण. साधकांसी अर्पणे मन. दिवकराचे धन्य हो. ती श्री सूर्यकवचम संपूर्णम. ती सूर्यनारायणार्पणमस्तु. सूर्यस्तुती. जयाच्या रथा एकची चक्र पाही. नसे भूमी आकाश आधार काही. से सारथी पांगुळा ज्या रथाशी. नमस्कार त्या सूर्यनारायणासी. हरिपद्यमाथा किरीटी झळाळी. तथा कुंडलांची शरीरा निराळी. हा रश्मी ज्याची त्रिलोकासी कैसी. नमस्कार त्या सूर्यनारायणासी. सहस्त्रद्वये 202 मी योजने जो निमिषार्धतेन. अनाकल्पनेन जयाचा त्वरेसी. नमस्कार त्या सूर्यनारायणासी. विधिवेद कर्मासी आधार करता. वधाकार स्वाहा ही सर्वत्र भोगता. असे अन्नदाता समस्ता जनांसी. नमस्कार त्या सूर्यनारायणासी. युगे मंत्र कल्पांत ज्याचे निहोती. हरी ब्रह्म रुद्राद्रित्या बोलितेजी. शयांती महाकाळ रूप प्रकाशी. नमस्कार त्या सूर्यनारायणासी. शशी तारक गोनी जो ग्रहांते. वेरू मेरू वैष्णोनिया पूर्वपंथे. भ्रमे जो सदा लोक रक्षा वयासी. नमस्कार त्या सूर्यनारायणासी. समस्तांसुरान माझी तू जाणचर्या. म्हणून तू श्रेष्ठ सूर्या. तुझ्या देव तो सारखी स्वप्नकाशी. नमस्कार त्या सूर्यनारायणासी. महामोय तो अंधकारासी नाशी. तथा शुद्ध सत्वाची अज्ञान नाशी. अनाथा कृपा जो करी नित्य एसी. नमस्कार त्या सूर्यनारायणासी. कृपा ज्यावरी होय त्या भास्कराची. न पाहू शके शत्रू त्याला विरंची. उभा राहती सिद्धी हो निदासी.
नमस्कार त्या सूर्यनारायणासी। फळे चंदने आणि पुष्पे करोनी, जावे वरे एकनिष्ठा धरोनी। मनी इच्छिले पाविजे त्या सुखासी, नमस्कार त्या सूर्यनारायणासी। नमस्कार साष्टांग बापा स्वभावे, रोनी तया भास्कर लागी ध्वावे। दरिद्रे सहस्राशी जो क्लेशनाशी, नमस्कार त्या सूर्यनारायणासी। वरी सूर्य आदित्य मित्रादिभानु, स्वस्वान इत्यादी पादरेणु। सदा वांछित पुष्पते शंकरासी, नमस्कार त्या सूर्यनारायणासी। श्री सूर्यस्थिती संपूर्णं। श्री सूर्यनारायणार्पणमस्तु। सूर्याय नमः। ओम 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 ह्रीं ह्रीं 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 सूर्याय नमः। ओम एहि सूर्यशस्त्राशो तेजोराशे जगत्पते अनुकंशपमेयां भक्त्या गृहार्णाघय दिवाकरः। ओम एहि सूर्यशस्त्राशो तेजोराशे जगत्पते अनुकंशपमेयां भक्त्या गृहार्णाघय दिवाकरः। ओम एहि सूर्यशस्त्राशो तेजोराशे जगत्पते अनुकंशपमेयां भक्त्या गृहार्णाघय दिवाकरः। ओम एहि सूर्यशस्त्राशो तेजोराशे जगत्पते अनुकंशपमेयां भक्त्या गृहार्णाघय दिवाकरः। ओम एहि सूर्यशस्त्राशो तेजोराशे जगत्पते अनुकंशपमेयां भक्त्या गृहार्णाघय दिवाकरः। ओम एहि सूर्यशस्त्राशो तेजोराशे जगत्पते अनुकंशपमेयां भक्त्या गृहार्णाघय दिवाकरः। ओम एहि सूर्यशस्त्राशो तेजोराशे जगत्पते अनुकंशपमेयां भक्त्या गृहार्णाघय दिवाकरः। ओम एहि सूर्यशस्त्राशो तेजोराशे जगत्पते अनुकंपये मां भक्त्या गृहार्णाघय दिवाकरः। ओम एहि सूर्यशस्त्राशो तेजोराशे जगत्पते अनुकंपये मां भक्त्या गृहार्णाघय दिवाकरः। ओम एहि सूर्यशस्त्राशो तेजोराशे जगत्पते अनुकंपये मां भक्त्या गृहार्णाघय दिवाकरः। ओम ह्रीं ह्रीं सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं
देहि देहि स्वाहा ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा ॐ ह्रीं सूर्य आदित्यः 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 ॐ ह्रीं सूर्य आदित्यः